एकदम गभीर असतो, काय येत नाही. नाही आहेत. त्याला चान्स नसतो आई बरोबर. कुठे गेला? गेलो कुठे तुम्ही मिरविले? नाही, शिवाराम बेरेतले. हो. किती झाड आहे? महाल आहेत मित्रांनो. कसे असं ते काकांनी काढलेले आहेत ते. हा बघा कसं पलते बघा, कसे काटे हलतात बघा. माहिती काय काटे बघा कसे हलतात, ते सर्वांचेच हलतात बघा. आणि हा आमचा अनिकेत वाडेकर इथे काढतोय. कधीपासून एकच काढतोय. बोरशन काढ. काय काटे येत मस्त आला, पटकन आला.